नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल अशी आशा करते. जय जिनेंद्र. जगाला जगा आणि जगू द्या हा संदेश देणारे जैन धर्माचे शेवटचे आणि 24वे तीर्थंकर म्हणजेच वर्धमान भगवान महावीर यांचा आज जन्मदिवस. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्या दोघांकडून महावीर जयंतीच्या, महावीर जन्मकल्याणाच्या हार्दिक शुभेच्छा. मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की मेलबर्नमध्ये जैन मंदिर आहे का? हो, जैन मेलबर्नमध्ये दोन्हीही मंदिरं आहेत. जैन दिगंबर मंदिरही आहे आणि जैन श्वेतांबरही मंदिर आहे. आणि ह्यावर्षी दोन्ही कमिटीने एकत्र येऊन महावीर जयंतीचं फंक्शन अरेंज केलेलं आहे. तर त्या फंक्शनसाठी मी इथे आलेले आहे. तर आज आपण बघूयात की फंक्शन कसं सेलिब्रेट होणार आहे. तर अजून एक, आम्ही ऑस्ट्रेलियावरती बरेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत, तर ते मिस होऊ नयेत. तर तुम्ही जर हे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन पटकन मिळेल. इसवी सन 599 म्हणजे 6व्या शतकाच्या सुरुवातीला कुंडल ग्राम, सध्याचं जे वैशाली जिल्हा बिहार येथे, राजा सिद्धार्थ आणि राणी त्रिशला यांच्या पोटी चैत्र महिन्यातील त्रयोदशीला तेजस्वी बालकाच्या रूपात वर्धमान महावीर यांचा जन्म झाला. महावीरांच्या जन्मानंतर राज्यामध्ये खूप सुखसंपदा आणि वृद्धी झाली म्हणून त्यांचं नाव वर्धमान असं ठेवण्यात आलं. भगवान महावीरांच्या जन्मापूर्वी राणी त्रिशला यांना 16 स्वप्न पडली आणि त्या स्वप्नांवरून ज्योतिषांनी अंदाज बांधला, जे बाळ जन्माला येईल ते तीर्थंकर होईल. तीर्थंकर म्हणजेच धर्मगुरु. लहानपणापासून भगवान महावीरांना त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी आणि आध्यात्मिक प्रकृतीसाठी ओळखलं जात होतं. भगवान महावीरांना तसं लहानपणापासूनच संसारात काही रस नव्हता. आईवडिलांच्या मृत्यूनंतर वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी संसाराचा त्याग केला आणि संपत्ती कुटुंबाचा त्याग करून त्यांनी घर सोडलं. जैन दीक्षा घेऊन ते तपस्वी बनले. बारा वर्षाच्या महान तपानंतर त्यांना केवट ज्ञान प्राप्त झालं आणि तिथून पुढे भारतभर त्यांनी बरीच वर्ष जैन तत्वज्ञानाचा प्रचार केला. केवट ज्ञान प्राप्त केल्यानंतर त्यांनी जगाला 5 महान तत्व शिकवली. ती म्हणजे सत्य, अहिंसा, औचार्य, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. भगवान महावीरांनी 72व्या वर्षी पावापुरी येथे कार्तिक कृष्ण अमावशेला निर्वाण झाले, म्हणजेच ते मोक्षास गेले. आणि म्हणूनच त्या दिवशी मंदिरामध्ये तसेच घरांमध्ये दिवे लावून दीपावली साजरी केली जाते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नेहमीप्रमाणे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. धन्यवाद. Yeah.